नमस्कार। आजच्या व्हिडिओत आपण तांदळाच्या पिठापासून क्ले तयार करायला शिकणार आहोत। त्यासाठी आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये आपण शॅम्पू ॲड करत आहोत। त्यामध्ये फेविकॉल सुद्धा आपण साधारण 2 चमचे घेतलेला आहे। आता हे चांगलं मिसळून घ्यायचं। त्यामध्ये 1 चमचा खोबरेल तेल घातलेलं आहे। आता हे व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया। त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे पाणी घालून व्यवस्थित त्याच्या गुठळ्या काढून घ्यायच्या। पाणी अंदाजानेच घालायचं आणि नंतर हाताने व्यवस्थित छान मळून घ्यायचं आहे। जितकं तुम्ही व्यवस्थित छान मळाल तितकंच ते एकजीव एकसंग होईल, त्यातल्या गुठळ्या निघून जातील। छान हा क्ले तयार होतो आणि अजिबात चिकट असा होत नाही। सुरुवातीला चिकट वाटतो पण नंतर तो व्यवस्थित फुलून येतो। छान आपण दोन्ही हाताने दाब देऊन त्याला मळून घ्यायचं आहे। आपल्याला पांढरा रंगाव्यतिरिक्त अजून कोणते रंग हवे असतील हे रंग सुद्धा आपण यामध्ये मिसळून घेऊ शकतो। हळद असेल, कुंकू असेल किंवा घरातलं अबीर असेल, असे वेगवेगळे रंग सुद्धा आपण यामध्ये घेऊन मिक्स करू शकतो। आता इथे मी पांढऱ्या रंगाचा ॲक्रेलिक रंग घेतलेला आहे। त्यामुळे आणखीन पांढरा रंग खोलून दिसणार आहे। शिवाय मी आता इथे भगवा रंग घेतलेला आहे। हा सुद्धा ॲक्रेलिक रंगच आहे जो आपण पेंटिंगला वापरत असतो। तिसरा रंग मी इथे हिरवा घेतलेला आहे। आपण जी कलाकृती करणार आहोत, आपल्याला जी आवश्यकता आहे त्याप्रमाणे आपण रंगाची निवड करणार आहोत आणि असे आपण आधीच गोळे जर करून ठेवले तर आपल्याला हवं त्याप्रमाणे आपल्याला साहित्य तयार करता येतं। अशा प्रकारे तयार केलेला क्ले हा साधारण 8 दिवस चांगला टिकतो। जर फ्रीजमध्ये आपण ठेवलं तर साधारण महिना 1.5 महिना सुद्धा तो नीटनेटका व्यवस्थित राहतो। अशा प्रकारे आपण तयार केलेले क्ले प्लास्टिक पिशवीत हवाबंद डब्यात ठेवायचे आहेत, जेणेकरून आपला क्ले व्यवस्थित राहील आणि आवश्यकतेप्रमाणे आपल्याला वापरता येईल। येत्या काही दिवसात आपण ह्या क्लेपासून कलाकृती कशा तयार करायच्या हे पाहणार आहोत। घरगुती वस्तू वापरून क्ले तयार करण्याची ही पद्धत आपणास कशी वाटली जरूर सांगा। धन्यवाद।